आज आपण अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी आणि 5 लोकांना पुरेल एवढी भाज्यांचे अचूक प्रमाण वापरून घरच्या घरी पाव भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। वाढदिवस असो किंवा पार्टी असो, तसेच घरगुती जरी बनवायचे झाले तर 5 लोकांना पुरेल इतपत अचूक प्रमाण वापरून सांगितले आहे। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब आणि कमेंट द्यायला विसरू नका। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। नमस्कार, मी प्रज्ञा सर्वांचे स्वागत करते आपल्या चॅनल किचन मध्ये। प्रथम आपण 5 लोकांना पुरेल इतपत भाज्या पाहणार आहोत। हे पहा, इथे मी 3 बटाट्यांचे साल काढून मोठ्या फोडी बनवून घेतल्या आहेत। 2 सिमला मिरचीचे बिया काढून चौकोनी काप करून घेतले आहेत। 1/2 पाव वाटाणा, 15 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1/2 इंच अद्रक तुकडा, 1/2 पाव फ्लावर घेतला आहे, 2 टोमॅटो, कोथिंबीर। ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून नंतर कुकरमध्ये 1 ग्लास पाणी ओतून 1 शिट्टी देऊन शिजवून घेणार आहोत। हे पहा, छान अशा भाज्या शिजल्या आहेत। टोमॅटोची वरची वेगळी झालेली साल काढून टाकूयात। भाजीमध्ये घालणार नाही। आता ह्या सर्व भाज्या स्मॅशरनी स्मॅश करून घेऊयात। हे पहा, छान अशा भाज्या स्मॅश झाल्या आहेत। आता भाजीला फोडणी देऊयात। कढई गरम झाली आहे, याच्यात 2 चमचे तेल घालूयात। आवडत असेल तर बटर घातले तरी चालेल। 1/2 चमचा मोहरी, 1/2 चमचा जिरे, 1 कप बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घालून चांगले लालसर भाजून घेऊयात। कांदा भाजल्यानंतर याच्यात 1/2 चमचा हळद पूड, 1/2 चमचा हिंग पूड, 1 मोठा चमचा पावभाजी मसाला, 1/2 चमचा तिखट घालून याच्यात स्मॅश केलेल्या भाज्या घालूयात। हवे असल्यास थोडेसे वाटीभर पाणी ओतले तरी चालेल। खूप पातळ नाही बनवायचे, थोडी दाटसरच भाजी ठेवायची। चवीनुसार मीठ घालूयात, आवडीनुसार कोथिंबीर घालून वरून 2 चमचे बटर घालूयात आणि भाजी 2 मिनिटे शिजवून घेऊयात। हे पहा, खूप छान पावभाजी बनली आहे। 5 लोकांना पुरेल इतपत बनली आहे। चला तर सर्व करायला घेऊयात। वा, मस्तच। भाजीवरून थोडेसे बटर, कांदा, पाव, मस्तच। घरच्या घरी अगदी हॉटेलसारखी बनते। तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला पावभाजी कशी वाटली। अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू। तोपर्यंत नमस्कार।